कोकणशाहीने सिंधुदुर्ग व्हिजन 2030 हा जो आज कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, खरोखरच तुमचं कोकणशाहीचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण अशा प्रकारचा कार्यक्रम आपण जो घेताय तो या विकासाच्यासाठी मैलाचा दगड ठरू शकतो. कारण या विचारमंथनातून या जिल्ह्याचं काहीतरी चांगलं होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे. कोकणशाही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम गेले 1.5 वर्ष या चॅनलला झालेलं आहे, तरीसुद्धा या 1.5 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे समाजोपयोगी कार्यक्रम कोकणशाहीने घेतलेले आहेत. त्यामुळे पुढेसुद्धा अशाच प्रकारचे कार्यक्रम घ्यावेत. तुमच्या या आजच्या कार्यक्रमालाही माझ्या शुभेच्छा आहेत आणि भविष्यात आपण काम कराल त्याला पण माझ्या शुभेच्छा आहेत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.